होळे माच्या वतलक येईल नवे गणपतीले काणी सांग. हावे तेंची काणी संका म्हणू लेखला रे माळया आणि के अन्न आणि अमणी येनित नवे तिके राबत आणि येईल कुडले सूर करता अमणी नुलेल म्हणके दत्त सभा अय्यो घरा भीतर रिच्चा कपडे तसवे तो हे दाऊ चोच नाही अबा तू चांगू तक प्र भगवत नाही म्हणू कळली मका पोलिसांच्या का संका राब पोलिसाक फोन करता हे अन्नुలని अमणीले लढाई दल्ली गेल्ली म्हणून आबा अमणी पोलिसांनी म्हण सांगतस म्हणारी हे तिघेलांनी अन्नू लढाई नाही हे दुसरं कोण की आहिला कोण म्हण पळवूया राब. अमणी कोणाला तुले तसा कोण आला थई हे हळे माक किती संगरी तिकलेंची उत्तर ऐकूच म्हणू ना बागिलू दरे दवरनो भीतर चुन बसल्या आज आम्ही आई लेतले नतरी हे दोग जण चार भीतर इत्ते सिलिंगते तुम्ही मर्यादे वर्तत की ना पोलिसाक फोन कर का नकरे ना फोन कोण उल्लनो तंका बाहेर होते संगरे नकरे कसने तू फोन कोण पोलिसांच्या कापित्वे आपय हाड ना मक्क तुमगेल गावचे पोलिसांच्या गुर्तु ना दलरी ಹೊಳೆ ಮಲನಿ ಪದ್ನಾಪಜ್ಜಲ್ ಗುರ್ತು ಮಕ್ಕ ಭಾರಿ ಲಾಯ್ಕಸ್ ತನ್ನಿ पोलिसांच्या सम उत्तर दितती हे गावचे दिरसाल मिरसांग एक सवाल रे तू दिरसाल मिरसांग दलरी हाव दोन्ने मिरसांग वई तू दोन्ने मिरसांग ही मसिंग सांग कसंगो अमणी भारी भारी लढाई करतस मो हाव येऊ का की कशी गो अनु हाव हम पळून देता तू भीतरचून हळे मा पुरे विषय सांग कशी की पोलिसांचा काही फोन करू सांग हळे मा आज हाव आणि अमणी तुमगेल घरा काणी ऐकूचक म्हणून येता सिलिंतवे कोण की दोन चरडू तुमगेल घर तकुनु हे महिनावतील घर वे म्हणून गेलिंती तका छावा नाही हे पद्मा पज्जनी हळे मल घर अमळ तिथले भीतर त्यांनी दोघंही घरा भीतर इच्छा पडत असती ही चमगेल महिनावतील घर म्हणतसती पण हळे मा तू पोलिसांच्या फोन करी महिनावतील घर वे म्हण निमगिल वे हा काढाईल म्हण कळले मका तंका भीतर आपण हडती अमणी काय भिऊ नग तुम्ही पुरे जण ऑटो भीतर येती अत कळली वे दिरसाल मिरसांगे अरे तुम्ही दोघंही कितले होड दल्लींत रे गुर्तू मेळताना मका तो महिनावती म्हणी दलदल रे हावे भिवून म्हणील म्हणते पोलीस कंप्लेंट दिवचे सही असेल पडे अशी करच रे तुम्ही येत म्हणी एक फोन करच जाणार रे ती ती कैस येनी की ना मक तमाशकर का म्हणी पण रबल्या ಅಮ್ಮಿ ದಾಗ್ ಜನ ಇಲ್ಲಿಂತಿ ಅಮ್ಗೆಲ್ಲ ಗುಲ್ಲೊಚ್ ಸೋಣು ಯಾನತಿಲ್ ಬಗ್ಗೆ ನಿಮ್ಗಿ ತನವೇ ಅಸ್ಸೋಡಿ ಯಾಗೋ ವಿನುತ ಅಮ್ಮಿ घरा वच्चा अयो नारे देवा नारे तुम्ही येईल मग भारी खुशी दल्ले तुम्ही दोघंच येईलवे होई हळे मा तुका सरप्राईज देऊ का म्हणू आम्ही दोघंच येईलिंती तो पुळू चच्चिके मिगेल मणके अस नाही गोगुंडी अक्क होई रे तुगल मणके असतो ती चिके हळे मल मणके दिसता नवे कोण अशा पुरहनी येयत रे चढवानो बैसती हंगा बैसती आणि घरान प्राजन आराम नाही रे मिगेल दू कशेस रे ವೈಕುಂಟ್ರಾಯಲ್ ದರ್ಬಾರ್ ಅಂತೂ ಸತ್ಯೇಂದ್ರಲ್ ಹಿಡಿತಾಂತೋ ಥರ ಥರ ನಡ್ಗತಚಿ ತುಗಲ್ದು ವನ್ಮಾಲ ಸುಖಾರಸ್ तिगेल चरडू विश्वनाथनी विनुता कश्यसत म्हणू पळून तूंची सांग अब्बा हे दोन्ही मिरसांगेल उतरापशी मिगेल अम्मल पद्धतीतली की लायक असता हक्का खंकी पळल म्हणकेस खी म्हणू कळताना तुम्ही आमक खंय पळयनी आमगेले प्रपंचन पळयल्ले आम्ही कसन दुसरे प्रपंचदकू इलिंतवे प्लीज होळे मा हन्नी दोग जण कोण म्हणू तू पुणी सांग हांची संता हो मिगेल दुवेल पूतो विश्वनाथ ती मिगेल दुवेल दुव विनुता मलरी हनी दोग जण आमगेल वनमाला कल्चरडवे तेंची म्हाका होयकी रेकी डाऊट आशिल्ले विश्वनाथन पळो चकचिके मिगेल मणके असनवे म्हणून हय हय दिरसाल मिरसांग कसन आलोचन करतस हांव कोण म्हण कळवे आतां पोलिसाक धोन दिवचे कोणाक म्हाका कितूक का भितर येवचे सोणी म्हणू हांवांची पोलिसाक फोन करचवे ना तू दिलेल काउंटराक ती माती फोन करून बसली आपले अमणी कसन दल गो तश कसं बसली तू हे दोन्ही मिरसांगांनी
हळेमा मैनावती कोण म्हणू तू सांगची नका आमगेल वीक्षक महाप्रभू कमेंट्स अंतो तिल्सू अंती हे मैनावती कोण म्हणू मक्कंतू कळतना प्लीज प्लीज तुमको कळरी ಒಗ್ಗಿ ಕಮೆಂಟ್ಸ್ ಅಂತ ತಿಳಿಸಿಯತಿ ಅಮ್ಗೆಲ್ ಹೊಳೆಮಾ ಕಾಣಿ ಸಂಚಕ್ ಮೊಂಡ್ ಬಸಿಲಿ दलरी मदेंतू हावनी अण्णन इल निमिती काणी सूर करलेलेना तुम्ही बेजार कोण गे नकती ते अम्मी इल निमिती तुमको खुशी ಇದಲ್ಲ म्हणलेता तशस्लरी हे व्हिडिओ का मस्त मस्त लाईक शेअर सबस्क्राईब कोण सपोर्ट करती मुखारी लाईक व्हिडिओ घ्यायचा का प्रोत्साह दियती ते हे व्हिडिओ ಬಗ್ಗೆ तुमगेल अनिसिके अभिप्राय दयकोन कमेंट्स ಅಂತ ತಿಳಿಸಿಯತಿ तशींची मैनावती कोण म्हणू आमगेले दिर्साल मिसंगे कई संगती इते आम्ही आणि तुमका अनेक व्हिडिओत मेळटती धन्यवाद